म्हणजे माणुसकी नाही तर त्याला स्वार्थ साधूपणा म्हणतात. भैया स्वयं सुटा चाललाय तुमचा. अरे स्वयंची भाषा तू मला शिकवलो कसाची? कुठं काय बोलावं हे मला कोण ठाऊक आहे. तू एक अक्कल शून्य झालास म्हणून मी ही भास्कर बडबड ऐकायची नाही मला. भैया मला तुम्हाला काही सांगायचं आहे. ते सुद्धा तुझ्या भल्याच असेल नाही? ते मला नाही माहित, पण माझं कर्तव्य मला पार पाडायचं. कसलं कर्तव्य? भैया मी लग्न करणार आहे. कुणाशी अजित? अमरनाथच्या बहिणीशी. अजित तू बराच पुढा गेला आहेस. त्याला माझा नाईलाज आहे. ही नोकरी जर मला टिकायची असेल तर अनिताशी मला लग्न केलंच पाहिजे. आणि या तुझ्या लग्नाला माझ्याकडून संमती मिळेल असं वाटतंय का तुला? संमती देणं किंवा न देणं हे तुमच्यावर अवलंबून आहे. अजित तर मग ताण ठेवू नये. या तुझ्या लग्नालाच काय, पण तुझा माझा कोणता संबंध उरला नाही हे लक्षात ठेव. भैया याचा अर्थ काय समजू मी? अरे तू माझा कुणी नाही आणि मी तुझा कुणीच नाही. एकूण भैया माझा सत्यानाश करायला येणार आहे असं मला वाटू लागले. यात भैयाला दोषी ठरवतोस आणि तुझा सत्याने तू स्वतः ओढून घेतला आहेस. सारं कळतंय मला ते, पण मी काही कच्च्या गुरुचा चेला नाही समजलीस. अजित हे बघ, उगाच जाणून बुजून या आगीत तोडे घेऊ नकोस. आणि स्वतःचे पंख का जाणून घेत असते आगीत? चार चौघांच्या संमतीने जे लग्न त्याला समाजात मान मिळतो, प्रतिष्ठा मिळतो. ज्याला दुसऱ्याची भावना कळत नाही. अजित अजित तू काय बोलतोयस? इथं आल्यापासून पुष्कळ सहन केलं. सर्वांगाला वेदनेच्या इंगळ्या डासताना कसा गप्प बसू मी? नाही मिळाला नाही. माझी सहनशीलता संपली. माझा आवेश, माझी सारी स्वप्ने करपून जात आहे भैयाच्या जवारी बोलाने. भैयाचे ते बोल जरी नाहीत रे, तर त्यात अमृताची गोडी आहे. पण तुला नेमकं विष काय आणि अमृत काय याचा फरकच कळत नाही. तुला भैयाचे बोल अमृतमय वाटतं? मला या जगातून नाहीसा करण्याचा तुम्ही सर्वांनी कट रस्ता. अरे काय आम्ही काय केलं तुझ्यासाठी? काहीच केलं नाही. जिथं तिथं माझ्या प्रतिष्ठेचा हार येतात. माझा मानभंग कसा होईल यावर टपून बसला तुम्ही. नाही रे जी, नाही. आम्ही तुझ्या बाबतीत कसा विचार करू? तसा वगैरे तू कोणाचा वैर आहेस का रे? पहिल्याला सुद्धा माफ करता येते. भैया हा असा वागतो. तो त्याचं वकिली पत्र घेऊन उपदेशाचं गोदामृत पाहतेस तुम्हाला, आणि अजयने आनंदाचं पाण्यात पाहत. त्या बिचाराला उगाच कशाला बोल लावतोयस? त्याने काय केलं तुझं? काय केलं? काय केलं? बाहेरच्या जगात जाऊन विचारून पहा, म्हणजे कोण येईल तुला? जिथं तिथं माझाच मान आहे. बेअब्रू उपवासाच्या नजरा मला जिहायला लागतात. अरे पण कसली हलकी तुलकी कामं पाहून कसली हलकी कामं केली त्याला? स्वतः त्यालाच जाऊन विचार. ज्याला स्वतःची लायकी कळत नाही त्याने हे नुसते उपद्रव कशाला करायला हवं? म्हणजे तुझ्या म्हणण्याचा अर्थ काय? काय केलं त्याने बाहेरच्या जगात? काय केलं? त्यालाच विचार. त्या आनंदात आल्यावर तू विचार. अरे पण तुला माहित आहे ना, तुला सांगायला काय हरकत आहे? कुणाचा उद्धार चाललाय फॉरेनर साहेब? तुझाच नारायक माणसा. कोण सांभाळून बोलत जा. सभ्य माणसाची वास्तू आहे. तुझ्यासारख्या अमेरिकात चाललेला हॉस्टेल नाही ते. अरे तिथल्या वेटरला जितकी अक्कल असते त्याच्या एक पटीने सुद्धा ती तुझ्याजवळ शिल्लक राहिली नाही. हो हो त्याची कारण त्याच्यावर गाईचा मांस खाऊन तयार झालेला आहे.
या बेलगाम सुटणाऱ्या जिभेला आवर घाल, नाहीतर मलाच त्याचा बंदोबस्त करावा लागेल. आनंद, आनंदात तू तरी गप्प राहा रे. इथं ही दादागिरी करायला हा अमेरिकेचा अड्डा नाहीये, समजला? परत परत अमेरिकेचा उल्लेख करून मला ढुचू नकोस आनंदा. छाट, तुला चिडवणं म्हणजे गर्वाचा गोंधळात सामील व्हायचं. आनंद, हा साहेब, नाही तर पाणी मागायला सुद्धा शुद्धीवर राहणार नाहीस तुम्ही. आनंदा, आता गोपीला काय करणार आहेस तू? अजित, तू तरी दीदी, पण तूच बघ ना, कसा उधळलेला बैलासारखा अंगावर येतो. पण ह्याला माझी ताकद माहित नाही. दिवसाला 100 बैठके काढून मी ताकद कमवलेली आहे. यांच्यासारखी ताकद मी माझ्या त्यांच्या अमरनाथ जवळ वाहन ठेवलेली नाही मी. आनंदा, उगाच डरकावळा पडू नकोस तो. नाही तर डॉक्टर कडे जावं लागेल तुला. आनंद, बरोबर, वेळ येतात पाहून घेईन मी. धमकी देऊ नकोस मला. म्हणे पाहून घे. जा जा, तुझ्या मित्र भाऊभाई मनातला घेऊन ये माझ्याची झुंजी द्यायला. नाही तुझ्या दोघांना जमिनीला डोळाला तर माझं नाव अमरनाथ नाही. तुझ्यासारख्या गुंड आणखी काय? बाकी एवढा शिकलास, पण तुझी लायकी पेपर विकण्याची. खबरदार, माझे पेपर विकायचे. लायकी काढलीस का? पेपर विकले, पण कुणाची चोरी नाही केलं मी. आनंद, म्हणजे आनंदात तू विचार करा. मगापासून रात्रीची दिवे तोडत होतास. बोल ना आता का वाचा बसली तुझी? आनंद, आनंद, खरंच काय तू पेपर विकण्याचं काम करतोय? बोल ना. त्याचं काय दीदी? मी हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. खरं खरं सांग. दीदी, मी रोज पेपर विकत नाही दीदी. हे नाही विचारत तुला. तू पेपर विकण्याचं काम करतोस की नाही? होय दीदी. अरे होय, मग सांग, तुला लाज नाही वाटत? अरे हेच करण्याकरता मी तुला एवढं शिक्षण दिलं. अरे MA पर्यंत मी तुला शिकवलं का? असं दारोदार लोकांच्या दारात पेपर विकण्यासाठी का? आनंद, तू सुद्धा मी आणि भैया खरंच अपयशी ठरणार. दीदी, मी आता एक क्षण सुद्धा इथं थांबणार नाही. कधीच थांबणार नाही. दीदी, दीदी, असं काही माझा एक तरी. रजिस्टर करायला फक्त 150 रुपये लागले. अरे आनंदा, काय झालं ना तुला? अरे आज फार घोटाळा झाला रे. दीदी, तू प्रीती
कसला घोटाळा? मी आज पेपर विकत होतो म्हणून हे दीदीला कुणाकडून कळलं हे कोण जाणे. त्यामुळे त्यामुळे दीदी आज खूप रागवली आहे माझ्यावर. हात त्याच्या एवढाच ना. दीदीचा राग हा हा म्हणतात ते घालून देतोय मी. नाही अजय, हा तुझा काहीच उपयोग होणार नाही. दीदीला खूप दुःख झालं आहे माझ्यावर कळलं. आणि त्या रागाच्या भरात ती आज घर सोडायला निघाली आहे. काय? घर सोडून जायला निघाली? होय अजय, तिच्या मते मी हे हलकं काम करायला नको होतं. तुझा ते नाटकाचा वेडा अखेर मलाच भोवला आहे. आता दीदीची समजूत कोण घालू शकणार आहे त्यात विचारत पडलो आहे मी. ती कामगिरी आपण भैयावरच सोपू. पण अरे असं घाबरतोस का? अरे दीदी आम्हाला मुळीच सोडून जाणार नाही. तिच्या मानी स्वभावाची तुला अजून कल्पना नाही अजय. दीदी जर का या घराबाहेर गेली मी एक क्षण सुद्धा जगू शकणार नाही. दीदी म्हणजे माझा सर्वस्व आहे. त्याने आणि भैयाने आपलं जीवन दान करून आम्हाला प्रकाश दिला आहे. त्यांच्या कातड्याचे जोडे करून तरी आम्ही त्यांच्या पायात घातले तरी त्यांच्या आम्ही उपकार ह्या जन्मी फेडू शकणार नाही. ते काय मला कळत नाही. भैयाला आणि दीदीला असा दुःख होईल असा कोणताच करताच होणार नाही आमच्या हाती. त्याची आम्ही नेहमी दक्षता घेतली पाहिजे. काय पोरांनो, कसल्या विषयावर चर्चा चालली आहे? राजकारणावर. राजकारण तुमच्या कर्माचं. तुम्हाला आणि दुसरं काय समजणार हो? तोंडात एक धरली 30 नंबर आणि सुटले दुसऱ्याच्या घराला आग लावी. ए, बोलता शब्द उगाच काही बोलू नका. माझं हे इथं यायला तुम्हाला पाहत नाही काय रे दोघांना? काका, हे आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगायला हवं काय? बरं बरं, काय तुमचं बोलण्याचं? अजून नाही वाटतं माडीवर. काय 30 नंबर पेटवायला? त्या 30 नंबरला हल्ली मी सुट्टी दिली आहे. कारण आता तुमचा ब्रँड बदलला दिसतो, होय ना? आता तसा एकदम खास बोललास. अरे तो आता काय तो 30 नंबर, त्यामुळे वोट काळे पडतात. म्हणूनच तिथं येत आहे वाटतं तुम्ही हरवलेला सोप शोधायला. छे, छे, छे. तसं काही नाही. मी आपलं इथं येतोय शेजार धनी म्हणून. शेजार दरबारचा भुका पांघरून काळी कृती करता म्हणजे चालत. शिव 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 शिव. पोरानो, काय बोलता तुम्ही? मी असं म्हातारा झालो म्हणून माझी अशी चेष्टा करू नका. आणि हे बघ, अशी चेष्टा केली तर देवाच्या घरी पापाचे धनी होईल तुम्ही. काका, आम्ही तरी पापी झालो पण आमचं पाप तुम्ही आपल्या माथे घेऊ नका. छे, छे, छे. तुमच्या बरोबर बोलण्यास काहीच अर्थ नाही. हो तेच खरं. कारण आमच्याकडे 555 थोडेच मिळणार आहे तुला. पण काका, मी काय सांगतो ते नीट आहे. ह्या घरात जर तुम्हाला यायचं असेल तर तुमची पायरी वाकरून नाही तर ते आम्हाला दाखवून द्यावं लागेल तुम्हाला.
काका केव्हा आलात तुम्ही? आता हो काय तू कुठे चाललास अजित? जरा अमरनाथ बाबूच्या बंगल्यावर जाऊन येतो. जय, आपण बंगला केव्हा बांधूया रे? बाजूया की त्यात काय मोठं सर. त्यांच्या एक मूर्ख श्रीमंताशी हाताशी धरलं की बंगला हा म्हणता तो बांधून पुरा होईल. हो, आणि त्या बंगल्याचं उद्घाटन त्या काकाच्या हस्तेच करू आपण. काय काका, येणार ना तुम्ही? अरे मला कशाला, मी कोण मंत्री लागून गेलो होय? अरे हो, मंत्री जरी तरी नसलं तर सल्लागार तरी मंत्री आहेच ना. काका त्याला म्हणावं तुम्हाला बंगला तर काही बांधता येणारच नाही. पहिल्यांदा कोंबड्याचं कुर्राड बांधा म्हणा. काका त्याला म्हणावं कुऱ्हाड तरी तुला बांधता येईल का? उगाच अक्कल पाजू नको म्हणावं. काका थोड्या वेळापूर्वी एकाच्या अकलेचे दिवाण निघाले म्हणून माझ्यावर जळफळतोय. काका आमच्या अकलेचे जरी तारे निघाले ते आमच्या दिदी जवळ, पण यांच्यासारखे आम्ही अमरनाथकडे घाण ठेवलेले नाही. काका कोल्ह्याला द्राक्ष मिळाली नाही की त्याला ते आंबटच लागतात. है ना? अरे हे तुमच्या तिघाच्या भांडणात मला मधले कशाला ओढतात? हा? तिघाचं भांडण आणि चौथ्याचा लाभ. कसला लाभ होणार रे? तुमच्या भांडणात कसला लाभ होणार रे? हा? आता नाही नसलं तर पुढे मागे होणारच की तुमचा. काका या मूर्ख माणसाच्या नादी तुम्ही कशाला लागता? किती झालं तरी गावंडळ आहे ते गावंडळ. जे गावंढळ लोकांना जी अक्कल असते ना हे तुमच्यासारख्या शिक्षित माणसाला नसते. अमेरिकेला जाऊन आलाय म्हणून हुशार की मानू नकोस. अरे आनंदराव, अरे वासरात लगडी गाय शाणी. अरे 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 स्वतःच्या कर्तव्यानं भावाबद्दल असं बोलायला तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? तुम्हाला लाज नाही वाटत? काका उगा त्याची कड घेऊ नका. नाक पडायची सांगून ठेवतय तुला. तुम्ही इथं न थांबलेलेच नाहीतर यांच्या नादी लागून भ्रमिष्ट व्हायची पाळी येईल तुमच्यावर. काका भरमेश झाला तरी तुम्ही घाबरू नका, कारण तुमची ठाण्याला पोहोचण्याची फुकटची सोय करतात. शिव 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 शिव. यांच्या सोबत बोलणं म्हणजे समुद्राच्या लाटापासून दूर गेलेलं बरं. आपल्या या पवित्र तोंडाने कशाला त्या देवाचे नाव घेतात. चल अजित आपण जाऊया. यांच्या पुढे बोलणं काहीच अर्थच नाही. आम्हाला एक खल खूप आवतात. आनंद तू काही मग त्या म्हाताऱ्या काकोबाबद्दल अजित जास्तच बिघडला आहे. तर ते डोक्यावर उरलेले केस कापून बिलकुल आधी त्याला तुळतुळीत करायला पाहिजे. नाही तर या ग्रह आमच्या घरावरच येईल तो. होय तसंच करायला होय.